नमस्कार. सणासुदीचे दिवस सुरू झालेले आहेत आणि प्रत्येक घरामध्ये सणांच्या तयारीची सुरुवात पण झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या शुद्ध स्वरूपाच्या तुपाच्या वाती घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकता तुपाची वात किती सुंदर झालेली आहे आणि खूप छान जास्त वेळ पण पेटते ही वात आणि ही वात पेटत असताना मस्त असं वास पण येतो. तर तुम्ही बघू शकता किती छान एकदम घरगुती पद्धतीमध्ये आपण ही तुपाची वात केलेली आहे. विकत ज्या तुपाच्या वाती मिळतात तर त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात भेसळ असते, त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात मेण असतं. पण आपण तसं काहीही न करता घरच्या घरी एकदम शुद्ध स्वरूपाच्या ह्या तुपाच्या वाती करणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान एकदम तुपाच्या वाती झालेल्या आहेत. आपण ह्या जर वाती करून ठेवल्या तर पूजेच्या वेळेस आपली अजिबात घाई गडबड होत नाही. पटकन आपलं निरांजन पेटतं आणि कमी वेळात आपलं खूप छान असं काम होतं. तर अशा वाती करून ठेवायच्या आणि मग आपला बराचसा वेळ आहे तो आपण इथं वाचवू शकतो. तर इथं ह्या साचा वापरून तुपाच्या वाती कशा करायच्या ते मी दाखवलेलं आहे आणि तसंच ह्या बिना साच्याच्या तुपाच्या वाती कशा करायच्या ते पण दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. एक मस्त अशा वाती कशा करायच्या ते आपण आता बघूया. तर इथं मी एक भांडं घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी 1 वाटी एक गाईचं तूप घेतलेलं आहे. आपण देवासाठी वाती करतोय म्हणून इथं गाईचंच तूप घ्यायचं आहे आणि निम्मे मी म्हणजे 1 वाटी जर गाईचं तूप असेल तर अर्धी वाटी मी इथं डालडा घेतलेला आहे आणि हा आहे भीमसेनी कापूर. तर एक छोटी वडी आहे भीमसेनी कापराची, तर ती मी इथं कुस्करून घालणार आहे, त्याची पावडर करून मी इथं घालणार आहे. भीमसेनी कापूर वापरल्यामुळे आपल्या ह्या वाती ज्यावेळी ह्या जळतील त्यावेळी मस्त असा वास येतो. अगदी आवर्जून घाला. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुमचा आपला जो साधा कापूर आहे त्याची वडीसुद्धा इथं तुम्ही पावडर करून वापरू शकता. तर भीमसेनी कापूर मी एकदम पावडर करून याच्यामध्ये वापरलेला आहे. खूप मस्त अशा आपल्या ह्या फुलवाती तयार होणार आहेत. तर त्याच्यानंतर मग मी याच्यामध्ये थोडीशी ही हळद घातलेली आहे. हळदीमुळे मस्त असा छान असा पिवळा रंग आपल्या या वातींना येणार आहे. तर इथं बघा मी हा सिलिकॉन ट्रे घेतलेला आहे किंवा सिलिकॉनचा मोल्ड घेतलेला आहे. हा चॉकलेट करायचा सिलिकॉनचा मोल्ड आहे, तो मी एका ट्रेवर ठेवून घेतलेला आहे. असा मोल्ड वापरायचा आहे आपल्याला. इथं सिलिकॉनचाच मोल्ड तुम्ही वापरायचा आहे आणि ह्या आहेत त्या वाती. तर ह्या वाती कशा बनवायच्या याचा पण मी व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देईन. तुमच्याकडे ह्या घरगुती वाती नसतील तर तुम्ही ह्या अशा विकतच्या वाती पण इथं वापरू शकता. तर प्रत्येक वात आहे ती ह्या मोल्डमध्ये अशी ठेवायची आहे. इथं सिलिकॉनचाच मोल्ड वापरण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही दुसरं काही वापरलं, समजा झाकणं वगैरे वापरली किंवा आईस ट्रे वापरला तर त्याच्यातनं डिमोल्ड होत नाहीत या वाती चांगल्या प्रकारे. त्यामुळे सिलिकॉनचाच मोल्ड वापरा. आजकाल ऑनलाईन अगदी इझिली अवेलेबल आहे ते सिलिकॉनचे मोल्ड. त्याने ह्या वाती बनवणं एकदम सोपं होऊन जातं. तर मगाचं जे तुपाचं मिश्रण आहे तर ते मी हलकं गरम करून घेतलं. फक्त तूप विरघळेल इतकंच आपल्याला हे मिश्रण गरम करून घ्यायचं आहे. जास्त गरम करायची गरज नाही आहे. आणि नंतर मग प्रत्येक कप्प्यामध्ये आपल्याला हे मेल्ट केलेलं तुपाचं मिश्रण घालायचं आहे. हे बघा, पूर्ण तो कप्पा भरेल इतपत आपल्याला हे तुपाचं मिश्रण जे मेल्ट केलेलं आहे, वितळलेलं तूप आहे ते आपल्याला इथं वापरायचं आहे. जर अशा वाती करून ठेवलं तर पूजा करताना आपली अजिबात घाई गडबड होत नाही. पटकन निरांजन पेटवलं जातं. आता गणपती बाप्पा अगदी जवळ आलेले आहेत आणि गणपतीच्या पूजेसाठी तर अशा सामग्रीची फार गरज लागते. जेव्हा गणपतीची आरती असते तेव्हा निरांजन पेटवायला आपल्याला अजिबात गडबड होत नाही आपली. पटकन ही वात ठेवली आणि पेटवली की बराच वेळ पण ही वात पेटते आणि हा वात पेटताना मस्त असा सुगंध येतो. त्यामुळे एकदम वातावरण जे आहे ते एकदम प्रसन्न होऊन जातं. पूजा करताना पण मन एकदम प्रसन्न होऊन जातं. तर हे बघा, सगळ्याच्या मोल्डमध्ये मी कप्प्यांमध्ये हे वितळलेलं तूप आहे ते घालून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता हे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण ह्या साच्याशिवाय तुपाच्या वाती कशा करायच्या ते बघणार आहोत. प्रत्येकजणाकडे साचा असेलच असं नाही. साचा नसतानाही तुम्ही ह्या मस्त अशा तुपाच्या वाती करू शकता. तर हे वितळलेलं जे मिश्रण आहे तर त्याच्यामध्ये ही फुलवात जी आहे ती आपल्याला बुडवून घ्यायची आहे. आणि हे बघा, त्याचं वरच्या टोकाला पण आपल्याला हे तूप लावून घ्यायचं आहे. जेव्हा आपण मगाशी साच्यामध्ये तूप ओतलं तेव्हा पण आपल्या वरच्या टोकांना पण तिथं थोडंसं तूप लागलं पाहिजे, म्हणजे ज्या ह्या पेटवताना ज्या वाती आहेत ना त्या पटकन पेटणार आहेत. आता ह्या बिना साच्याच्या करतोय म्हणून ही जी वाती आहेत
त्या ह्या तुपाच्या मिश्रणामध्ये 1 मिनिटासाठी तशाच ठेवून द्यायच्या आहेत, जेणेकरून कापूस मस्तपैकी छान अगदी तूप ओढून घेईल आणि आपल्या मस्त अशा जास्त वेळ पेटणाऱ्या तुपाच्या फुलवाती तयार होतील. तर एक एक फुलवात मी बाहेर काढून एका प्लेटमध्ये घेतलेली आहे, ही बघा. आणि नंतर ही प्लेट आहे ती आपल्याला परत फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवून द्यायची आहे, जेणेकरून ह्या वाती ज्या आहेत त्या व्यवस्थित मस्त अशा छान अशा तयार होतील. हे बघा. तर 2 तास झालेले आहेत आणि हे बघा, सिलिकॉन मोल्डमधल्या ज्या वाती आहेत फुलवाती त्या आपल्या तयार झालेल्या आहेत. सिलिकॉन मोल्ड वापरल्यामुळे एकदम इझिली आपल्याला ह्या बाहेर काढता येतात. हे बघा, मस्त. आणि मस्त अशा आपल्या या छान एकदम मस्त एकदम घरगुती पद्धतीने आणि शुद्ध स्वरूपाच्या अशा ह्या तुपाच्या फुलवाती तयार झालेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान एकदम मस्त अशा फुलवाती तयार झालेल्या आहेत. परफेक्ट. तर एकदा करून ठेवल्यानंतर महिनाभर अगदी आरामात ह्या फुलवाती आपल्याला पुरतात आणि छान पेटतात. खूप मस्त अशा छान अशा ह्या आपल्या आता फुलवाती तयार झालेल्या आहेत. आणि आपण आपल्या स्वतःच्या हाताने जेव्हा बनवतो ना, तेव्हा त्या वस्तूची एक म्हणतात ते मूल्य जे आहे ते वेगळंच येतं. आणि देवाच्या पूजेसाठी जर आपण अशा स्वतःच्या हाताने बनवून ठेवल्या आणि त्या जर पूजेसाठी वापरल्या तर पूजेचं समाधान जे आहे ना ते आपल्याला वेगळंच मिळतं. तर आता ह्या बिना साच्याच्या आहेत, तर त्या पण मी फ्रीजमधनं बाहेर काढून घेतलेल्या आहेत. आणि ही बघा, एक एक अशी फुलवात बाजूला करून घ्यायची. आणि ही पण फुलवात किती छान झालेली आहे तुम्ही बघू शकता. ही पण फुलवात बराच वेळ पेटते. ही बघा. तर मस्त अशा शुद्ध स्वरूपाच्या आपल्या ह्या घरच्या घरी आणि एकदम सोप्या पद्धतीने फुलवाती झालेल्या आहेत. काहीच कठीण नाही आहे, एकदम सोपी पद्धत आहे. कोणीही या फुलवाती बनवू शकतं. तर अशा एका डब्यामध्ये ह्या फुलवाती आहेत त्या स्टोअर करून ठेवायच्या आहेत. ह्या मी आधीच बनवून ठेवलेल्या होत्या. हे बघा. आणि ह्या आता बनवलेल्या आहेत त्या. किती छान एकदम मस्त अशा फुलवाती झालेल्या आहेत तुम्ही बघू शकता. तर कमी वेळेत होणारं एक मस्त असं काम आहे. कमी वेळेत होणारं काम आहे, जास्त वेळ वाचवणारं असं हे काम आहे. तर अशा एका डब्यामध्ये तुम्ही ह्या स्टोअर करून ठेवू शकता. परफेक्ट. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा व्हिडिओसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.